माझे फ्रेंड्स आलेले आहेत आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम खूप छान झालेला आहे. सो तुमचं इंट्रोडक्शन. रंजना. नमस्कार, तुम्हा सर्वांचं नवीन एका ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आज आहे रथसप्तमी. तुम्हा सर्वांना रथसप्तमीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आणि जसं मी मागच्या ब्लॉगमध्ये म्हटलेलं होतं की आज संध्याकाळी फंक्शन आहे आणि यस, तर तो फंक्शन आहे तो म्हणजे रथसप्तमीच्या निमित्तानं मी आज हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि यस, आता मी माझ्या फ्रेंड्स लोकांना आणि माझ्या म्हणजे बायकांना बोलवलेलं आहे हळदी कुंकूला. तर त्या आता काहीच वेळामध्ये येतील. तर माझी सगळी तयारी वगैरे झालेली आहे. तुम्हाला मी तीही दाखवते मी जी तयारी केलेली आहे ती. आणि जेव्हा माझा हळदी कुंकूचा कार्यक्रम सुरू होईल तर तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. सो येस, स्टे ट्यून अँड स्टे वॉच. लिफ्टनेच यायचं ना मग.
तर आत्ता हळदी कुंकाचा कार्यक्रम आता आम्ही जो आयोजित केलेला होता, सो आता हे सगळे माझे फ्रेंड्स आलेले आहेत आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम खूप छान झालेला आहे. सो तुमचं इंट्रोडक्शन. रंजना हे आमच्या सोसायटीमधले रंजना आहे. तर ते मला म्हणत आहेत की मी रेडी वगैरे प्रॉपर नाही झालेली वगैरे, सो मला काय नाही सांगितलं, पण माझं अचानक ठरलेलं असल्यामुळे मी पटकन ठरवलेलं होतं हळदी कुंकू. सो इट्स ओके, तुम्ही छान दिसता. आणि तुमचे इंट्रोडक्शन. अयोध्या हे पण अयोध्या आमच्या सोसायटीमधले आहेत आणि आहेत निकिता ढवळे म्हणून, हे आपण आपल्या सोसायटीमधल्याच आहेत. तर येस, चॅनलला आपल्या लाईक करा आणि सबस्क्राईब. येस, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो थँक्यू सो मच. येस, थँक्यू सो मच. आणि सो बाय बाय. जो हळदी कुंकवाचा फंक्शन होता तो संपन्न झालेला आहे. सो खूप छान वाटलं, मजा आली फार सर्वांना भेटून, सर्वांसोबत सर्व काही शेअर करून, आणि खूप छान वाटलं. तर येस, छान वाटलं. हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि येस, खूप मजा केली, खूप मस्ती केली आणि खूप गप्पा गोष्टी केल्या. सर्वजण आलेले होते, खूप छान वाटलं सर्वांना भेटून, बोलून वगैरे. आणि आता येस, स्टे ट्यून. आणि येस, बघा डेकोरेशन कसं केलेलं होतं, छान केलं होतं का डेकोरेशन. आणि रांगोळीसुद्धा सांगा मला मी कशी काढलेली होती वगैरे. सो येस, फायनली सर्व झालेलं आहे, खूप छान झालेलं आहे, मस्त वाटलं मला. आणि आता मी रेसिपी बनवते आणि दुसरी गोष्ट अजून एक मला काम करायचं आहे तर ते. सो चलो अभी करते हे काम. A few moments later. सो आजचा दिवस खूप छान गेला, खूप छान पार पडला आणि जसं मी ठरवलेलं होतं सो त्याप्रमाणे सर्व काही झालेलं आहे. तर येस, आय होप तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. तर व्हिडिओला मी इथेच एंड करत आहे. आणि येस, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सो भेटूयात लवकरच नवीन एका ब्लॉगमध्ये. सो स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद. बाय. स्टे ट्यून अँड स्टे सेफ.